हरे कृष्णा. ओम नमो भगवते वासुदेवाय. बोला. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 ओके. प्रथम स्कंद अध्याय 3 श्लोक क्रम 14. ऋषिभिर्याचितो भेजे नवमं पार्थिवं वपुः दुग्धे मामौषधि विप्रार तेनायं स उषत्तमः. ऋषीभिः ऋषीद्वारे याचितः प्रार्थित भेजे धारण केलेले नवमम नवव्या वेळी पार्थिवम राजाचे वपुः शरीर दुग्ध दोहन इमाम या सर्व औषधी विप्राहा हे ब्राह्मणांनो तेन त्यामुळे अयम हा सह तो उषत्तमहा सौंदर्यपूर्ण आकर्षक. हे अनुवाद. हे ब्राह्मणांनो नवव्या अवतारात ऋषींच्या प्रार्थनेवरून भगवंतांनी एका राजाचे शरीर धारण केले, पृथु महाराज. या अवतारात त्यांनी अनेक प्रकारांच्या औषधी उत्पन्न करता याव्यात म्हणून औषधी उत्पन्न करता याव्या म्हणून भूमीची मशागत केली. त्यामुळे पृथ्वी सुंदर आणि आकर्षक झाली. हरे कृष्णा. मंगल माताजी हरे कृष्णा. हो माताजी. हरे कृष्ण. हा वाचा. तात्पर्य श्रील प्रभुपाद द्वारा. श्रील प्रभुपाद की जय. पृथु महाराजांच्या पूर्वीच्या राजाच्या पृथु महाराजांच्या पित्याच्या अनाचारी वागणुकीमुळे व सदोष राजकारभारामुळे मोठी अराजकता माजली होती. बुद्धिमान वर्गाच्या लोकांनी, विशेषतः ऋषी आणि ब्राह्मणांनी भगवंतांच्या आगमनासाठी केवळ प्रार्थनाच केली नाही, तर पूर्वीच्या राजाला देखील त्यांनी सिंहासनावरून काढून टाकले. राजाचे हे कर्तव्य आहे की त्याने धार्मिक असावे आणि अशा रीतीने नागरिकांच्या सर्वांगीण कल्याणाची काळजी घ्यावी. जेव्हा कधी राजाकडून कर्तव्याचरणामध्ये दुर्लक्ष केले जाते, तेव्हा बुद्धिमान वर्गातील लोकांनी त्याला पदच्युत केले पाहिजे. तथापि बुद्धिमान वर्गातील लोक राजसिंहासन नियंत्रित करीत नाहीत, कारण जनकल्याणाकरिता त्यांना त्यापेक्षा अधिक महत्वाची कर्तव्ये करावयाची असतात. राजसिंहासन स्वीकारण्याच्या स्थानी त्यांनी परमेश्वराचा अवतार होण्यासाठी प्रार्थना केली आणि भगवंत पृथु महाराजांच्या रूपाने अवतीर्ण झाले. वास्तविक बुद्धिमान लोक अथवा गुणसंपन्न ब्राह्मण कधीही राजकीय पदांची आकांक्षा धरीत नाहीत. पृथु महाराजांनी पृथ्वीतून अनेक गोष्टी प्राप्त केल्या आणि चांगला राजा मिळाल्याने प्रजाच केवळ सुखी झाली असे नाही, तर पृथ्वीचे संपूर्ण दृश्य सुंदर आणि आकर्षक झाले. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. खूप सुंदर माताजी. हरी बोल. रूपं सजगृहे मात्स्यं चाक्षुषोदधि संप्लवे नाव्यारोप्य महिमय्याम् अपद्वैवस्वतं मनुम. रूपम रूप सह त्यांनी जगृहे घेतले मात्स्याम मत्स्याचे चाक्षुष उदधी पाणी संपलवे पूर आला तेव्हा नावी नौकेवर आरोप्य ठेवून मही पृथ्वी मय्याम बुडाली अपात रक्षित वैवस्वत मनुला. अनुवाद. चाक्षुष मन्वंतरांच्या शेवटी जेव्हा प्रलय झाला आणि पृथ्वी पाण्यात खाली बुडाली, तेव्हा भगवंतांनी मत्स्य रूप ग्रहण केले आणि वैवस्वत मनुला नौकेवर आरूढ करून त्यांचे संरक्षण केले. हरे कृष्ण.
कृपादास प्रभूजी, कृपा सिंधू प्रभूजी अनुवाद बोला, तात्पर्य बोला. प्रभूजी आपण म्यूट आहात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तात्पर्य श्रील प्रपाद द्वारा श्रील प्रपाद की जय. भागवताचे आद्य टीकाकार श्रीपाद श्रीधर स्वामी यांच्या मते प्रत्येक मनु बदलण्यापूर्वी नेहमीच प्रलय होत नाही आणि तरीही चाक्षुष मनुच्या काळानंतर हा जो प्रलय झाला तो सत्यव्रताला काही आश्चर्य दाखवावीत यासाठीच घडला. परंतु श्री जीव गोस्वामींनी विष्णू धर्मोत्तर मार्कंडेय पुराण, हरिवंश इत्यादी अधिकृत शास्त्रातून असे निश्चित केले आहे की प्रत्येक मनुच्या शेवटी नेहमीच प्रलय होत असतो. श्री विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर यांनी देखील श्री जीव गोस्वामींचे समर्थन केले आहे आणि प्रत्येक मनूनंतर होणाऱ्या अशा प्रलयाविषयी भागवतामृत ग्रंथातून उद्धरणे दिली आहेत. या व्यतिरिक्त भक्त सत्यव्रतावर विशेष कृपा दाखवण्यासाठी या विशिष्ट वेळी भगवंत स्वतः अवतीर्ण झाले. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद प्रभूजी, खूप सुंदर. सुराण मुद्दीम मथनता मंदराचलम दग्ने कमटरूपेण पृष्ठदेकादशे विभुः. सुर आस्तिक, असुराणाम नास्तिकांचा, उदधीम समुद्राला, मथनताम मथण्यासाठी, मंदराचलम मंदराचल पर्वत, दधने धारण केले, कमठ कासव, रूपेण रूपाने, पृष्ठे पीठवर, एकादशी 11व्या अवतारात, विभुः महान अशा भगवंतानी. अनुवाद. भगवंताचा 11वा अवतार कासवाच्या रूपाने झाला. ज्यावेळी ब्रह्मांडातील दानवांनी मंदराचल पर्वताच्या मंथनासाठी रवीप्रमाणे उपयोग केला, त्यावेळी त्यांनी मंदराचलाला आपल्या पाठीवर धारण केले. तात्पर्य कोण वाचेल? वैष्णवी माताजी. हरे कृष्ण. आपण वाचाल? येस माताजी. हरे कृष्ण. एकच मिनिट माताजी. हरे कृष्ण. वरती गेलं ना माताजी? एकदा देवते हेच वाचायचं, तात्पर्यच वाचायचं माताजी. अनुवाद मी वाचलाय. हो माताजी. हरे कृष्ण. सर्वांना सादर प्रणाम. एकदा देव आणि दानव समुद्रातून अमृत उत्पन्न करण्यात गुंतले होते, कारण त्या सर्वांना अमृतपान करून अमर होण्याची इच्छा होती. त्यावेळी मंदराचल पर्वताचा रवी म्हणून उपयोग करण्यात आला आणि भगवत अवतार भगवान कुर्माची पाठ त्या सागर जळात मंदराचलाचे आधाराचे स्थान झाले. हरे कृष्ण माताजी. खूप सुंदर माताजी. धान्वंतरम दशमम त्रयोदशममेव च अपाययत् सुरानान्यान् मोहिन्यान् मोहयन् स्त्रिया. धान्वंतरम भगवान धन्वंतरी, द्वादशम 12वा, त्रयोदशम अवतार मालिकेतील 13वा, एवच आणि निश्चितच, अपाययत पिण्यास दिले, सुरान देवतांना, अन्यान दुसऱ्यांना, मोहिन्या आकर्षक सौंदर्याने, मोहयन भ्रमित करून, स्त्रीच्या रूपाने. अनुवाद. भगवान 12व्या अवतारात धन्वंतरीच्या रूपात प्रकट झाले आणि 13व्या अवतारात त्यांनी अत्यंत आकर्षक सुंदर स्त्री मोहिनीचे रूप धारण करून असुरांना मोहित केले आणि देवतांना अमृत दिले. 18वा श्लोक. चातुर्दशम नारसिंहम बिभ्रदैत्येंद्र मूर्तिजम ददार करजैरुरार वीरकाम कटद्रुध्यथा. चतुर्दशम 14वा, नारसिंह भगवान नरसिंह अवतार, बिभ्रत धारण करून, दैत्य इंद्रम दैत्यांचा नास्तिकांचा राजा हिरण्यकशिपू, ऊर्जितम सामर्थ्यवान, ददार फाडले, करजैही नखानी, उरौ वक्षस्थळ, एरकाम बांबू विळू, कटकृत चटई विणणारा,
यथा ज्याप्रमाणे 14व्या अवतारात भगवान नृसिंह रूपाने प्रकट झाले आणि त्यांनी आपल्या नखांनी हिरण्यकशिपूच्या दैत्याचे सुदृढ शरीर चटई विणणारा वेळू चिरतो त्याप्रमाणे चिरले. पंचादशम वामनकम कृत्वा गादध्वरं बलेः पदत्रयं याचमानः सुस्त्रीष्टपम. पंचदशम 15व्या अवतारात वामनकम बटू वामनांचे कृत्वा रूप धारण करून अगाध गेले अध्वरम यज्ञशाळेला बले हे राजा बळीच्या पदत्रयम केवळ 3 पावले याचमनहा याचना करणारा प्रत्यादित्सुहु परत मिळवण्याच्या आंतरिक इच्छेने त्रिपिष्टपम त्रैलोक्याचे राज्य. 15व्या अवतारात भगवंताने ब्राह्मण बटूचे रूप धारण केले आणि बळीराजाने आयोजित केलेल्या यज्ञभूमीत ते आले. जरी तिन्ही लोकांचे राज्य मागण्याची भगवंत वामनांची इच्छा होती तरी त्यांनी बळीराजाकडून केवळ 3 पावले भूमी मागून घेतली. तात्पर्य कोण वाचेल? प्रभूजी वाचा आपण तात्पर्य. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य श्री प्रभुपादाद्वारा श्री प्रभुपाद की जय. सर्व शक्तिमान भगवान लहानशा गोष्टीच्या स्थानी कोणाला अखिल विश्वाचे राज्य प्रदान करू शकतात आणि त्याचप्रमाणे भूमीच्या लहानशा तुकड्याची भिक्षेच्या रूपाने याचना करून अखिल विश्वाचे राज्य हिरावून घेऊ शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अवतारे षोडशमे पश्यन् ब्रह्म द्रुहोत नृपात त्रिसप्त कृत्व कुपितः निक्षत्राम करोन्महिम. अवतारे अवतारात षोडशमे 16व्या पश्यन पाहून ब्रह्मद्रुह ब्राह्मणांची अवज्ञा करणारे नृपान राजे त्रिही सप्त 21 कृत्वः केला कुपितः क्रोधित होऊन निही रहित क्षत्रिय अकरोध केली महिम पृथ्वी. अनुवाद. भगवंतांनी भृगुपती रूपातील आपल्या 16व्या अवतारात क्षत्रिय लोक ब्राह्मणाची अवज्ञा करीत असल्याचे पाहून क्रोधित होऊन पृथ्वीवर 21 वेळा त्यांचा निपात केला. हरे कृष्ण माताजी. हरे वाचू? कृष्ण. हो वाच. तात्पर्य श्रील प्रभुपादद्वारा बोलावं पडेल माताजी. सॉरी. हरे कृष्ण. सर्वांना सादर प्रणाम. तात्पर्य श्रील प्रभुपादद्वारा श्रील प्रभुपाद की जय. क्षत्रिय किंवा शासक वर्गाकडून अशी अपेक्षा असते की त्यांनी बुद्धिमान वर्गातील लोकांच्या मार्गदर्शनाखाली राज्य चालवावे. असे बुद्धिमान वर्गातील लोक सच्च्या शस्त्रानुसार अथवा आदर्श ज्ञानाच्या ग्रंथानुसार राज्यकर्त्यांना मार्गदर्शन करतात. राज्यकर्ते त्या मार्गदर्शनानुसार राजकारभार चालवितात. जेव्हा कधी क्षत्रियांकडून अथवा शासक वर्गाकडून अशी सुविद्य विद्वान ब्राह्मणांची अवज्ञा केली जाते तेव्हा अशा शासकांना पदच्युत करण्यात येते आणि अधिक चांगल्या शासनाची व्यवस्था केली जाते. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्णा. धन्यवाद माताजी. खूप सुंदर. हरी बोल. ततः सप्तदशे जातः सत्यवत्यां पराशरात् चक्रे वेदतरो शाखा दृष्ट्वा पुंसोल्पमेधसः. ततः त्यानंतर सप्तदशे 17व्या अवतारात जातः अवतीर्ण झाले सत्यवतीच्या गर्भात पराशर मुनीपासून चक्रे केल्या वेदतरो वेदरूपी कल्पवृक्षाच्या शाखा दृष्ट्वा पाहून पुंसः सामान्य व्यक्ती अल्पमेधसः अल्पबुद्धी. अनुवाद. त्यानंतर भगवंत 17व्या अवतारात सत्यवतीच्या गर्भातून पराशर मुनींपासून श्री
व्यासदेवांच्या रूपाने प्रकट झाले. सर्वसाधारणपणे लोक अल्पबुद्धीचे असल्याचे पाहून त्यांनी एका वेदाचे अनेक शाखात आणि उपशाखात विभाजन केले. तात्पर्य प्रभूजी वाचाल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य श्रील प्रभुपादाद्वारा श्रील प्रभुपाद की जय. मूळचा वेद एकच आहे, परंतु श्री वेदव्यासांनी साम, यजु, ऋग आणि अथर्व अशा 4 भागात त्या मूळ एकाच वेदाचे विभाजन केले आणि नंतर पुन्हा पुराणे आणि महाभारत अशा शाखांच्या रूपाने त्या 4 वेदांचे विवरण केले. वैदिक भाषा आणि त्यातील विषय वस्तू सामान्य व्यक्तींना समजणे फार कठीण आहे. केवळ अतिबुद्धिमान ब्राह्मणांनाच व आत्मसाक्षात्कारी व्यक्तींना वेद समजतात. पण वर्तमान कलियुग प्रायः अज्ञानी लोकांनी भरलेले आहे. ब्राह्मण पित्यापासून ज्याचा जन्म झाला आहे ते सुद्धा शूद्र किंवा स्त्रिया यांच्यापेक्षा अधिक चांगले नाहीत. ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य हे द्विज आहेत. त्यांच्याकडून अशी अपेक्षा आहे की ज्यांना संस्कार असे म्हणतात अशी शुद्धीकरणाची प्रक्रिया त्यांनी केली पाहिजे. परंतु कलियुगाच्या वाईट प्रभावामुळे तथाकथित ब्राह्मण इतर उच्च वर्णाची कुटुंबे अतप्पर संस्कृती संपन्न नाही, त्यांना द्विजबंधू असे म्हणतात किंवा द्विजांचे मित्र आणि कुटुंबीय असे म्हणतात. पण या द्विजबंधूंचे वर्गीकरण शूद्र आणि स्त्रिया यात केले आहे. श्री व्यासदेवांनी वेदांचे विभाजन पुष्कळशा शाखा आणि उपशाखा यात केले ते अशासाठी की द्विजबंधू, शूद्र आणि स्त्रिया यासारख्या अल्पबुद्धीच्या वर्गातील लोकांनाही त्यांचा लाभ हो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. नरदेवत्वमापन्नः सुरकार्य चिकीर्षया समुद्र निग्रहादीनि चक्रे वीर्याण्यत परम. नर मनुष्य, देवत्व आपन्नः रूप स्वीकारून सुर देवता कार्य चिकीर्षया करण्याच्या इच्छेने समुद्र निग्रह आदींनी सागरावर मात इत्यादी चक्रे संपादन केला. वीर्याणी अद्भुत पराक्रम अतः परम त्यानंतर. अनुवाद. 18व्या अवतारात भगवान राजा रामचंद्राच्या रूपाने अवतीर्ण झाले. त्यांनी देवतांच्या अभीष्ट सिद्धी करिता हिंद महासागराचा निग्रह आणि सागराच्या पलीकडे असलेल्या दैत्य राजा रावणाचा वध करून दैवी शक्तीचा परिचय दिला. हरे कृष्ण. मंगलमाताजी आपण वाचाल. हो माताजी. हरे कृष्ण. तात्पर्य श्रील प्रभुपादाद्वारा श्रील प्रभुपाद की जय. भगवान रामचंद्रांनी मानव रूप धारण केले आणि विश्वाच्या व्यवस्थेचे रक्षण करता यावे म्हणून देवतांचे विश्वाचे व्यवस्थापन पाहणाऱ्यांचे काही अभिष्ट कार्य संपादन करण्याच्या हेतूने पृथ्वीवर अवतार धारण केला. कधी कधी रावण, हिरण्यकशिपू अशांसारखे अनेक मोठमोठे दानव व नास्तिक भगवंतांनी स्थापित केलेल्या सुव्यवस्थेला आव्हान देण्याच्या इच्छेने भौतिकशास्त्र आणि कर्तृत्वाच्या साह्याने भौतिक सुधारणात प्रगती करून प्रसिद्ध होतात. उदाहरणार्थ, भौतिक साधनाच्या साहाय्याने इतर ग्रहांवर उड्डाण करण्याचा प्रयत्न म्हणजे स्थापित सुव्यवस्थेला एक आव्हान आहे. प्रत्येक ग्रह लोकांची परिस्थिती भिन्न भिन्न स्वरूपाची असते आणि भगवंतांनी केलेल्या नियमानुसार विशिष्ट हेतूकरिता मानवाचे गेला माताजी पीडीएफ. नाही माताजी, नाही गेलं. मानवांचे विभिन्न वर्ग त्या ग्रह लोकात हे राहिला आहे. विशिष्ट हेतू करिता मानवांचे विभिन्न वर्गात त्या ग्रह लोकात सामावलेले असतात. आता आला आपला हा पेज. परंतु वाचा माताजी. हरे कृष्ण. माताजी कितवा अध्याय सांगा मला. 3रा अध्याय आहे माताजी. पहिल्या स्कंदामधला 3रा अध्याय आणि श्लोक क्रम आहे 22. हो माताजी, 1 मिनिट. 22.
परत पहिल्यापासून वाचू माताजी. नाही माताजी, इथपासून वाचा ना. हेतुकरिता पहिलीच लाईन आहे, पहिला शब्द आहे माताजी. हेतुकरिता मानवांचे विभिन्न वर्ग त्या ग्रहलोकात सामावलेले असतात, परंतु भौतिक उन्नतीतील क्षुल्लक यशाने गर्विष्ठ झालेले नास्तिक लोक भगवंतांच्या अस्तित्वाला आव्हान देतात. रावण त्यांच्यापैकीच एक होता. त्याला वाटत होते की कोणतीही आवश्यक पात्रता नसताना सामान्य मनुष्यांना आपण भौतिक साधनाद्वारे इंद्रलोकात किंवा स्वर्गात पाठवू शकू. सरळपणे स्वर्गलोकात जाण्याकरिता एक शिडी उभारावी अशी त्याची इच्छा होती, कारण त्यामुळे स्वर्गप्राप्तीसाठी लोकांना धार्मिक कर्मे करावी लागणार नव्हती. तसेच भगवंतांनी प्रस्थापित केलेल्या नियमाविरुद्ध इतर कृत्ये करावयाची त्याला इच्छा होती. त्याने साक्षात भगवान रामचंद्रांच्या अधिकाराला आव्हान दिले आणि त्यांची पत्नी सीता हिला पळवून नेले. अर्थात देवतांची इच्छा आणि प्रार्थनेनुसार ते या राक्षसाला दंड देण्यासाठी अवतीर्ण झाले. त्यांनी रावणाचे आव्हान स्वीकारले. त्यांचे पूर्ण कार्य रामायणाची विषयवस्तू आहे. प्रभू श्री रामचंद्र हे भगवंत आहेत. त्यामुळे त्यांनी अशी अद्भुत दैवी कार्य केली की भौतिकदृष्ट्या प्रगत रावणासहित कोणाही मानवास ती करणे शक्य नाही. प्रभू श्री रामचंद्रांनी पाण्यावर दगड तरंगविले आणि हिंदी महासागरावरून पलीकडे जाणारा राजमार्ग निर्माण केला. आधुनिक वैज्ञानिकांनी भारहीनतेच्या क्षेत्रात संशोधन केलेले आहे, परंतु इच्छेनुसार कुठेही भारहीनता आणणे शक्य नाही. भारहीनता ही भगवंतांची निर्मिती आहे आणि त्याद्वारे ते प्रचंड स्वरूपाचे ग्रह उडवू शकतात व तरंगवू शकतात. त्यांनी या पृथ्वीवरील दगडांना भारहीन केले आणि कोणत्याही आधाराविना समुद्रावरून सेतू निर्माण केला. हे परमेश्वराच्या शक्तीचे प्रदर्शन आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी, खूप धन्यवाद. हा पण करू शकतो, एका मिनिटात होईल. 1920 वृष्णेषु प्राप्य जन्मनि रामकृष्णावितो भुवः भगवान हरदद्भरम्. 19व्या विंशतिमे आणि 20व्यात वृष्णी वंशात प्राप्त करून जन्म रामकृष्ण, राम आणि कृष्ण इति अशा प्रकारे भुवहा जगाचा भगवान अहरत क्षीण केला, भरम भार. अनुवाद: 19व्या व 20व्या अवताराच्या वेळी स्वतः भगवान श्री बलराम आणि श्री कृष्ण यदुवंशात अवतीर्ण झाले आणि त्यांनी जगाचा भार क्षीण केला. तात्पर्य कोण वाचेल? प्रभूजी आपण वाचाल? माताजी वाचू का मी? हो वाचा. वाचू प्रभूजी? वाचा. हरे कृष्ण. तात्पर्य श्रील प्रभुपाद द्वारा श्रील प्रभुपाद की जय. या श्लोकातील भगवान या शब्दाचा विशिष्ट उपयोग असे दर्शवितो की बलराम आणि श्रीकृष्ण ही भगवंतांची मूळची रूपे आहेत. या संबंधी पुढे स्पष्ट केले जाईल. भगवान श्रीकृष्ण हे या अध्यायाच्या आरंभी वर्णन केल्याप्रमाणे पुरुषाच्या अवतारातून आलेले नाहीत, तर ते स्वयं पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत. आणि श्री बलराम हे भगवंतांची पहिली अभिव्यक्ती स्वयंप्रकाश रूप आहेत. श्री बलदेवांपासून वासुदेव, संकर्षण, अनिरुद्ध आणि प्रद्युम्न अशा चतुर्व्यूहाचा विस्तार झाला. भगवान श्रीकृष्ण हे वासुदेव आणि श्री बलदेव हे संकर्षण आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी, धन्यवाद. नाही वाचवणार इतक्या वेळामध्ये, पुष्कळ हे मोठं. आपण 23 पर्यंत आपलं झालं.
पुढच्या वेळेस आपण 24व्या श्लोक पासून आपण सुरू करूया.